आज आपण तयार करणार आहोत गाजराचं थालीपीठ। चला तर मग तयारीला लागूया। गाजराचं थालीपीठ करण्यासाठी काय करायचं आहे, ऑफकोर्स गाजरं घ्यायची आहेत। मी 3 गाजर घेतली होती, स्वच्छ धुतली, सालं काढली आणि ती किसून घेतलेली आहेत। ती सगळी एका बोलमध्ये घेऊया। एक मोठा चमचा आपण जिरं घेतलंय, ते हातावरती थोडंसं कुस्करून घालायचंय। ओवा एक छोटा चमचा हातावरती कुस्करून घालूया। 4 मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या। आलं मी छानपैकी किसून घेतलेलं आहे। साखर 2 चमचे। तीळ मी थोडेसे भाजून घेतलेत, ते आपल्याला 3 ते 4 चमचे घालायचे आहेत। सुकं खोबरं साधारण 3 मोठे चमचे। शेंगदाण्याचा कूट 1 छोटी वाटी। बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी। हे पहिले सगळं आपण छान मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालंय आणि कोशिंबीर तयार आहे। पण आपल्याला कोशिंबीर खायची नाहीये, तर आपल्याला काय करायचं आहे, गाजराचं थालीपीठ। त्याच्यासाठी मी काय केलंय, इथे साधारण 150 ग्रॅम थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे। ते आपण थोडं थोडं करून ह्याच्यात मिक्स करूया। मिक्स करायचं आहे म्हणजे या पिठालाही हे छान व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणून आपण अर्ध अर्ध घालणार आहोत। हे पहिले सगळं कोरडंच आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। थोडंसं पुन्हा मिक्स करूया आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे छानपैकी मळून घ्यायचं आहे। हे चांगलं थोडंसं मळून झालं की आपल्याला फक्त 1 चमचा त्याच्यात तेल घालायचंय। गाजराच्या थालीपीठासाठी पीठ मळून झालेलं आहे मस्तपैकी। आता काय करायचंय, गॅस ऑन करायचा आहे आणि आता आपण थालीपीठ थापून घेऊया। तेलाचा हात। आपल्याला खूप मोठी थालीपीठं करायची नाही आहेत, साधारण छोटी छोटी। त्याच्याप्रमाणे आपल्याला या पिठाचा गोळा घ्यायचा आहे। मध्ये एक त्याला बोटाने छिद्र करायचं छानपैकी। तूप घ्यायचं आहे आपल्याला, साजूक तूप, किंवा तुम्ही तेलावरती पण हे करू शकता। मी साजूक तूप घेतलेलं आहे। सगळीकडे छान लावून घ्यायचं तव्याला। अजून एक थालीपीठ करूया। साजूक तूप दोन्ही होल्समध्ये आपण मध्ये टाकून घ्यायचंय आणि आता खरपूस रंगावरती दोन्ही बाजूनीही छानपैकी आपण भाजून घेऊया। छान दोन्ही बाजूनी आपण खरपूस अशी थालीपीठं भाजून घ्यायची आहेत आणि अशीच बाकीची थालीपीठं आपण थापून मस्तपैकी भाजून घेऊया। पुन्हा थोडंसं तूप दुसऱ्या साईडला लावून घ्यायचं आणि पुन्हा ते छानपैकी खरपूस भाजून घेऊया। मंडळी, खमंग अशी गाजराची थालीपीठं तयार आहेत। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कळवण्यासाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच कमेंट करून कळवायचं आहे। पण कळवण्यासाठी काय करायचं आहे, हा पदार्थ पहिल्यांदा घरी बनवायला लागेल। मी शेफ तुषार प्रीती देशमुख तुमची इथेच रजा घेतो। पुन्हा भेटूया पुढच्या भागात। धन्यवाद।